मगाशी आपल्या शूटिंगच्या व्यतिरिक्तच्या गप्पा चालल्या होत्या, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणालात की मी भूमिकेला अप्रोच करताना फिलिंग्सनी जातो, विचारांनी जात नाही. तर ते थोडं मला विस्तृत समजावून सांगा ना. आता फिलिंगनी जातो म्हणजे असं आहे की विचाराने तुम्ही गेलात आणि पृथक्करण करायला लागला तर ते प्रत्यक्ष वास्तव जीवनातलं सारखं सुद्धा आहे. तू माझ्याशी काहीतरी बोलतेस, ते बोलणं पूर्ण ऐकून इफ आय ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट यू ट्राईंग टू कम्युनिकेट रादर दॅन व्हॉट यू टॉक, तर मला तू काय आहेस ते कळतं. पण इफ आय गो बाय व्हॉट यू टॉक आय मे कम्प्लिटली मिसअंडरस्टँड यू. तसं भूमिकेचं असतं. वा वा. तर फील घेऊन जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा जेव्हा तुम्ही वाचता भूमिका तर त्या वाचण्यातनं तुम्हाला काय नक्की सांगायचंय त्याला आपण इन बिटवीन द टू लाईन्स असं म्हणतो. किंवा रंगभूमीच्या परिभाषेत त्याला सबटेक्स्ट म्हणतो. तो म्हणाला हे पण त्याला सांगायचं वेगळं होतं, अशी ती परिभाषा आहे नाटकाची. आणि ती मला आवडते कारण एकाच वेळेला तुम्ही विचार आणि भावना दोन्ही पोचवायचा प्रयत्न करत असता. त्यातल्या काही वेळा विचार हा डॉमिनेटिंग असतो, काही वेळा भावनाही डॉमिनेटिंग असते. आणि ह्युमन लाईफ हे कॉम्प्लेक्स आहे. त्यामुळे तशा जेव्हा कॅरेक्टर्स असतात तेव्हा म्हणून तर फील घेण्यासाठी तुम्हाला पहिलं काय करायला लागेल, ऐकावं लागेल नीट, पाहावं लागेल नीट. बरं हे तुम्हाला जीवनात मिळतं ते ह्याच्यात नाही कसं मिळालं. तू मला जेव्हा पहिल्यांदा भेटतेस, दुसऱ्यांदा भेटते, तेव्हा मी जर स्वतः जास्त बडबड न करता तू किती बडबड करतेस त्याच्याकडे लक्ष ठेवलं की मुळात ही स्वतःहून बोलते काही का नाहीच बोलत आहे. बोलते तर ती आपण किती बोलते याचा विचार करते का नाही. तिला भडभडून बोलायचंय मुळात आणि मोकळं व्हायचंय का नाही. मग ती वागते कशी, बोलते कशी आणि वागते कशी, या दोन्ही मध्ये काहीतरी अलाइनमेंट आहे का नाही. का बोलते वागते बोलतच आणि विचार तिसराच करते असं काय. तर पहिल्यापासून मी बौद्धिक होऊन अनालाइज करायला सुरुवात केली ना तर मी बघणार नाही ना नीट, ऐकणार नाही नीट. त्यामुळे आधी नीट बघितलं पाहिजे, आधी नीट ऐकलं पाहिजे. तशी ती भूमिका तुमच्याशी काय बोलतीये, त्या बोलण्यातनं काय सांगायचंय हे समजून घेणं जे बुद्धीच्या आधीचं काम आहे. आणि मग ते करून आता हे मांडायचे भूमिका कळली, पण आता ही भूमिका पोचवण्यासाठी आपल्याकडे 4 सीन आहेत. काही वेळा उत्तम दिग्दर्शक तुम्हाला गोष्ट सांगतात तेव्हा अशा पद्धतीने सांगतात की जणू काही तुमचं काम सगळ्यात महत्वाचं आहे असं वाटून. सिनेमा बघितल्यावर कळतं की नाही काम महत्वाचं आहे पण तुम्हाला वाटतं तेवढं महत्वाचं नव्हतं. ते सांगण्याची नाही का असते गोष्ट. अगदी अगदी. तशी ती तुम्हाला कळत जाते. मग या म्हणून तो विचार तो गुंगून गेला पाहिजे. तुम्ही परफॉर्मन्स झाला. आता जेवण करताना तू विचार पार करायला लागले ना तर अंदाजच चुकतात. वाईट तू इंट्युटिव्हली एक परसेप्शन नावाचा भाग असतो. त्यांनी करताना मीठ टाकलं थोडं, नंतर खाताना लक्ष आलं चुकलं तर मग विचार करायला लागतो. विचाराचा फायदा कधी होतो, आपण चूक करतो तेव्हा. जेव्हा बरोबर आहे सगळं झालेलं असतं तर विचार केला काय नाही केला काय. तुम्ही मग असे सिम्पथाइज आणि एम्पथाइज या भाषेत सांगितलं होतं. फील घेऊन काम करण्याला एम्पथाइज म्हणतात. सिंपथी हा बौद्धिक विचार. आय सिम्पथाइज विथ यू म्हणजे आपल्याला खूप वेळा गोष्टी कळतात पण वळत नाही. कळणं जे आहे ते
बुद्धीचं आहे. वळणं जे आहे ते आत गेलेलं आहे. वा आत गेलं. वा. तर ते आतून यावं लागतं. तसं तुम्ही एखादी भूमिकेतून जेव्हा बोलायला लागता तर ते बोलणं जोपर्यंत डोक्यात नाही येते ना तोपर्यंत ते पुटॉन वाटू शकतं. जेव्हा आतून येते ना मग ते तुमचं आहे असं वाटायला पाहिजे. लहान मुलांसाठी ग्रिप्सची नाटकं जेव्हा मी करायला घेतली तेव्हा वोल्गम कोल्नेडर नावाचा एक चांगला दिग्दर्शक, आणि त्यांनी मला मग तुमचं शिक्षण कसं होतं हे पण तुम्हाला सांगता येत नाही ना. आणि तो आमच्या मुलांना समजून मलाही शिकवत नव्हता तो. ते 20 वर्षाची 22 वर्षाची मुलं काम करत होती आणि त्यातलं कोणीतरी 9 वर्षाचा मुलगा 6 वर्षाची मुलगी असं काम करत होते. तेव्हा तो त्यांना सांगत होता, लुक यू हॅव टू ऍक्ट ॲज अ चाइल्ड, नॉट लाईक अ चाइल्ड. वा. तो म्हणलं तुम्ही मोठ्या वयाने वाढलेला दिसतंय. नाउ इफ यू ट्राय टू इमिटेट अ चाइल्ड यू विल लुक लाईक अन ॲडल्ट इंटेलेक्च्युअली चॅलेंज्ड. पण तुम्ही लहान मूल झालात तर लहान मुलांना तुम्ही मोठ्यात असं वाटणारच नाही. तुम्ही त्यांच्याच वयाचे असतात. मी बघितले ग्रिप्सची त्याचं उदाहरण म्हणून त्यांनी सांगितलं की प्रयोग संपल्यावर तुम्ही कॅरेक्टरचं वय काय असेल ते विचारा. हा. 8 वर्षाच्या मुलाला विचारलं तर तो पिंटू केवढं किती वर्ष असेल तर तो म्हणतो 8. कारण तो त्याच्या फिजिकॅलिटीकडे जात नाही. लहान मुलांचं वैशिष्ट्य इमोशनल ट्रान्सपरन्सी, स्पॉन्टॅनिटी आणि फिजिकली. कधीही एकही मुलगा शांतपणे उभा राहिलेला तुम्हाला दाखवून दे, 4 वर्षाचा 5 वर्षाचा असं तरी मटकतो असतो सारखं म्हणतं काय मटकतं उभारा शांतपणे तो. हा फरक जो त्यांनी दाखवून दिला याच्यातला, त्यामुळे तुम्ही फार विचार करून बौद्धिकरित्या अप्रोच केलं ना तर ते गणितासारखं होतं तुमचं. म्हणून तुम्हाला ते आतनं यावं लागतं. आणि ते आतून कधी येतं, जेव्हा तुम्ही त्या अनुभवाच्या जवळ राहता. प्रत्येक अनुभव आपल्या आयुष्यात मिळत नाही. पण चांगले पुरुष गायनेकॉलॉजिस्ट आणि ऑब्स्टेटिशियन मग ते बायकांच्या डिलिव्हरीज कसे चांगल्या प्रकारे करू शकतात, बिकॉज दे आर बेटर एम्पथायझर्स दॅन सिम्पथायझर्स. एम्पथी म्हणजे तर ज्याला परकाया प्रवेश, चुकीचा शब्द आहे. परकाया प्रवेश तुम्ही नाही करत. यू अलाउ somebody to enter your body. ओ एक्झॅक्टली उलट म्हणताय. हो. नाटककाराने एक कॅरेक्टर लिहिलेली आहे ती खरी नाहीये. त्या भूमिकेच्या भावना वेगळ्या आहेत. त्या भूमिकेतल्या माणसाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे. ते व्यक्त करण्याकरता तुम्ही तुमचं शरीर उष्ण दिलंय, त्याला तुमचा आवाज उष्ण दिलाय, तुमचं लुक उष्ण दिलंय. मग आता तुम्ही ती कॅरेक्टर दाखवताना, ते पात्र रंगवताना तुम्ही कोण आहात याचा संबंध नाहीये. ते पात्र आलंय तुमच्या अंगात, त्याला एम्पथी म्हणतात. मग ते कसं बोलेल, ते कसं बघेल, हे तुमचे बेसिकली यू आर लोनिंग युअर बॉडी, साऊंड अँड इमेज टू अ कॅरेक्टर. आता याचे काही मानसिक तोटे आणि फायदे आहेत. बच्चननी पण एका इंटरव्ह्यूत सांगितलं, एकच भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्यातले खरे प्रसंग वापरत असाल, मग ते स्फूर्ती मिळण्यासाठी. तर काय आई गेली म्हणून दुःख दाखवायचं. आता प्रत्यक्षात नाही, पण तुम्हाला खरंच जेव्हा कशाने तरी दुःख झालेलं असतं की त्यामुळे दुःख ही भावना तुम्ही अनुभवलेली असते. आता ती दुःख ही भावना फक्त घ्यायची, पण ती वेगळ्या प्रसंगात वापरायची. म्हणून घेताना तुम्ही आयुष्यातल्या घटनेतनं घेता,
वापरताना नाटकातल्या घटनेसाठी वापरता. असं करून तुम्ही ते कर्ज घेतल्यासारखं आहे भावनिक, आणि ते संपतं. त्यामुळे प्रत्यक्षात तो प्रसंग आल्यावर तुम्हाला ती भावना येईल की नाही याची गॅरंटी नाही. त्यामुळे इमोशनल अब्यूज आणि इमोशनल ओव्हरयूज कॅन अफेक्ट गुड ॲक्टर. हो. आणि त्यामुळे वैयक्तिक जीवनात अनेक कलाकारांना मानसिक आजारांना तोंड द्यावं लागतं. थोडस मला यालाच लावून प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही म्हणालात तसं की काही भूमिका ह्या आपल्या रोजच्या अनुभवात आपण जी काही माणसं अनुभव पाहत विश्वाच्या असतो जवळ नसतं. पल्याडची असं असतात हॅरी तशी. पॉटर सारखं आहे की. किंवा तुम्ही चित्रपटातही तशी. डंबलडोरचं काम केलेलं आहे एका छोट्या फिल्म मध्ये. आता ते हॅरी पॉटर आणि ते कुठं माझ्या अनुभव विश्वातला आहे. मग काय काय 2 डिमेन्शनल कॅरेक्टर्सच असतात ना. हा हा. म्हणजे त्या प्रत्यक्षातली माणसं नसतात ती, कॅरिकेचर्स सारखी असतात. आता फार्स मध्ये काम करताना अनेक वेळा 3 डिमेन्शनल कॅरेक्टर्स नसतात ती. त्यामुळे त्याची अभिनयाची जात पण वेगळी असते. आणि जे तुम्हाला आत्माराम मेंढे किंवा बबन प्रभू यांना जेवढं ते छान यायचं तसं अलीकडे फारसे होत नाही मला, पण ते व्हायचे चांगले. त्यामुळं त्या नाटकाच्या जातीवर पण अवलंबून असतं. काय आता काशीराम मधला नाना हा काय खरा नाना नाहीये. असं जो नाना पंडित नाचत येतो तो खरा कसा फोक फार मधल्या कृष्ण आणि पेंद्यासारखा आहे ते. आवाजाच्या वापराविषयी मला तुमच्याकडनं ऐकायचं. मी याच्यावर काय बोलणार. मला सुंदर आवाज काही देवानी म्हणजे अमरीश पुरी किंवा डॉक्टर लागू, त्यामुळे मी फार त्याचे खेळ करू शकत नाही. पण मग आहे तो आवाज कसा वापरता येईल याचा विचार. त्याचा सगळ्यात फायदा मला घाशीरामच्या भूमिकेसाठी झालेला आहे. त्यात मी हाय पिच जो वापरतो. त्याविषयी सांगा ना थोडं. हाय पिच तुम्ही बोलायचात. आणि नाही मी काय सांगतो मी तुला, मी दिग्दर्शकाचा ऐकणारा नट आहे. तेव्हा मला जेव्हा जब्बानी सांगितलं तू असं नको करू, म्हणजे जा घाशा जा, केला तुला कोतवाल असं न म्हणता जा घाशा केला तू या टोन मध्ये बोलतो, या पिच मध्ये. सो ऍक्च्युअली इट्स अन अब्यूज ऑफ माय नॅचरल वर्ड. हो. असे प्रयोग केले अजून नंतर कुठल्या याला वेगळे पिच नाही, वापरणं? लोकांना ऐकून लक्षात आलं की माझा आवाज म्हाताऱ्याच्या भूमिकेला चांगला आहे. त्यामुळे मला लहानपणापासून मी म्हातारीची कामं करतो. त्यामुळे लोकांना मी खूप वर्ष म्हातारा म्हणून दिसतोय. त्यामुळं एक फायदा असा झालाय की लोकांना मी आता खूपच ज्येष्ठ आहे असं वाटतं. आणि माझं होतं कमाल आहे तुम्ही अजून या वयात मी हसतो करतो. पण हे कळावं लागतं, हे महत्वाचं आहे. आपल्या लिमिटेशन्स काय, फेक आवाजाची चढ उतार व्हेरिएशन्स आपण किती करू शकतो. बेसमध्ये आपण आवाज प्रोजेक्ट करू शकतो का नाही करू शकत. आणि याच्याबद्दल मला वाटतं आमचा विक्रम फार चांगलं बोलतो, तो शिकवतो. पण विक्रम गोखले, डॉक्टर लागूंनी स्वतः व्हॉइस कल्चरवर चांगलं पुस्तक लिहिलं. डॉक्टर लागू स्वतः ENT सर्जन असल्यामुळे त्यात त्यांचं शास्त्रीय ज्ञान पण आहे. म्हणजे वोकल कॉर्ड कसं काढायचं, बिंबीतनं आवाज येतो म्हणजे काय, गळ्यातनं येणारा कुठला, तोंडातनं येणारा कुठला. थिएटरमध्ये सिनेमा संवाद म्हणताना रंगभूमीवरचे संवाद तुमचे हे दुसरं पात्र आणि तुम्ही असे एकत्रपणे ते संवाद बघावं लागतं. कारण ते त्यांनी जिंकण्याला प्रतिक्रिया लगेच असतात ते किंवा नसतात. पॉज घेऊन मग तू काही विचारलं असतं तेव्हा मी लगेच उत्तर देतो, किंवा तू विचारलं का
काय झालं, मग खाटकन काहीतरी उत्तर. सो इज बेसिकली अन इंटरॅक्टिव्ह डायलॉग. तो सिनेमातल्या सारख्या लावता येत नाही, तुम्हाला पाहिजे तिथून पाहिजे तेव्हा. आणि ही गंमत आहे थिएटर आणि सिनेमात. थिएटर तुम्ही बघत असता तर ते व्हर्च्युअल असून ते रिअल आहे. रोज तोच खेळ असेल तरी रोजचा खेळ वेगळा आहे. रोज बटाट्याची भाजी केली तरी आजची भाजी उद्याची भाजी आणि कालची भाजी आहे, फरक असणार. ही गंमत आहे थिएटर करण्यात. आणि त्यामुळे थिएटर इज अ लाईव्ह एक्सपिरियन्स ऑफ व्हर्च्युअलिटी, whereas virtual is virtual experience of nothing. त्यामुळे ते संवाद म्हणताना तुम्हाला भान ठेवून एक दुसऱ्याचं. मग आता माईक्स आले, ते आले. पूर्वीची थिएटर ज्या पद्धतीने बांधली जायची अकुस्टिक्स, त्यांना कोणी माईक कुठं होत. काही थिएटर उत्कृष्ट अकुस्टिकने बांधलेले. आणि खूप वर्ष सातत्याने काम केलं तर तुम्ही सुधारू शकता आवाजाची क्वालिटी. संवाद. दिलीप कुमार हे उत्तम उदाहरण आहे त्याचं. दिलीप कुमारचे सुरुवातीचे सिनेमे बघा आणि नंतरचे सिनेमे बघा. हाऊ ही हॅज वर्कड ऑन हिज व्हॉइस अँड डायलॉग डिलिव्हरी. मोनोलॉग आणि हे असतील तर ते म्हणजे मग डॉक्टर लागू, गणपतराव गुडस. संवाद कसे लिहिलेले असतात याच्यावर पण आहे. काही उत्तम, आता पु ल देशपांडेंचे संवाद म्हणायचे असतात, वाईट म्हणले तरी त्याला प्रतिक्रिया मिळते, कारण ते टेक्स्टला मिळालेले असतात, परफॉर्मन्सला नाही. तर वेन यू डोंट हॅव अ गुड टेक्स्ट, how you say your dialogue is far more important than when you have a good text. डॉक्टर, सहकलाकारांबरोबरचा ताळमेळ तालमीतला आणि प्रयोगादरम्यानचा, त्याविषयी थोडं सांगाल ना? प्रयोग हा संसारासारखा आहे. तो इन ट्यून असतील सगळे तर चांगला होतो, नाही तर नाही होत. पण परफॉर्मन्स हा सगळ्यांचा मिळून असतो, हे महत्वाचं आहे. एकट्याचं नाटक बघितल्यानंतर अरे ह्याचं काम छान होतं असं वाटलं तर इट्स अ फेल्युअर ऑफ अ परफॉर्मन्स. काही वेळा हिचं काम चांगलं असं वाटायचं कारण तो कसं काम करतो हे नसतंच, बाकीच्या लोकांनी कसं काम केलं त्यामुळे त्याचं काम उठून दिसतं. तर हे मी घाशीराममध्ये शिकलोय. घाशीराममध्ये ज्या पद्धतीने जब्बारनी माझी एंट्री हायलाईट केलेली आहे आणि मी मंदिरात जेव्हा येतो तर लोक कशी वागतात, तर एका अभिनयाच्या पुस्तकामध्ये मी वाचलो होतं, दी वेन यू ऍक्ट इन थिएटर किंग इज प्लेड बाय द कोर्ट. हे काय मला वाक्यच कळलं नव्हतं, मला काय फॅन्सी वाक्य आहे. पण घाशीरामची पहिली एंट्री जेव्हा मी पाहिली की माझ्या एंट्रीच्या आधी ते बावनखणीत आलेच, म्हणजे सायकीडेलिक फ्लोअरला कसं चालू असतं डिस्कोमध्ये, तसं वातावरण आहे बावनखणीत. सगळं चाललेलं आहे. सूत्रधार जाहीर करतात की रात्र झाली, मध्यरात्र झाली आणि श्रीमंत नानांची सवारी दिवाणखान्यात पधारली, बावनखणीत पधारली, गुलाबीच्या महाली पधारली. असं अनाऊन्स केल्यानंतर म्युझिक सगळं एकदम पिन ड्रॉप सायलेन्स. सर्व नाचणारे शिवाजी म्हणतो स्टॅच्यू सारखे तसेच उभे होतात. सगळे लाईट डिम होतात. एक मोठा फोकस लाईट येतो, नाना जिथून येणार आहेत त्या विंगेत, आणि नाना येतात. ही टेक्स इज ओन स्वीट टाईम. आणि त्या गजरा असं बघून काठी टाकत
एका तालावर संगीताच्या संपूर्ण त्या लेवलवरनं खाली उतरतात, गुलाबीकडे बघतात, नाचायला सुरुवात करतात आणि मग परत एकदा शंग घेऊन सगळं सुरू होत असतं त्यामुळे. तसंच ते नाना जेव्हा एंट्री घेतात देवळात तर सगळं सुरू झालेलं असतं आणि हल्ली चांगलं सुरू झालेल्या भाषणात वगैरे एकदम मुख्य पाहुणे असलेले मंत्री उशिरा येतात, तेव्हा कसं त्या वक्त्याला गचकून थांबवावं लागतं, कारण संयोजकांसकट सगळं असे उभं राहून सगळ्या विस्फोट करून टाकतात सगळ्याचा. पण त्याच्यावरनं बघणाऱ्या लोकांना तर हे कोणीतरी आलेलं आहे महत्वाची व्यक्ती. तसं ते कीर्तन चालू असताना नाना आल्यावर इतर लोक ज्या पद्धतीने वागतात त्या पद्धतीने कळतं हा मनुष्य कोणीतरी फार मोठा असला पाहिजे. या दोन गोष्टींनंतर मला कळलं की लोकांना जे माझं काम चांगलं वाटतं ते माझ्यामुळं नसून मी आल्यानंतर इतर कलाकार काय करतात त्याच्यामुळं माझं महत्त्व तिथे प्रस्थापित होतं आणि त्याचा माझ्या अभिनयाशी काहीही संबंध नसून इतर लोकांच्या सामूहिक अभिनयामुळं माझा अभिनय उत्तम आहे असं लोकांना वाटतं. प्रयोग करायच्या आधी तुम्ही काय करता? बरेच वेळा मी लोकांना बोलवलेल्यांची तिकीटं लोक उशिरा येतात त्यामुळे वेळच्या वेळी घेत नाहीत. घाशीरामच्या वेळेला प्रयोग सुरू होईस्तोपर्यंत मी बाहेर उभा असायचो कारण लोकांनी तिकीट घ्या, त्यात माझे पैसे पण गेलेत खूप, कारण मी तिकीटं घेऊन ठेवायचो आणि त्यातले 4 लोक जरी आले नाहीत ऐनवेळी तर कोण तिकीटं घेणार जायची. तर लोक विचारायचे का अहो तुम्ही आज काम करत नाही का? विशेषतः लंडनला ज्या रिव्हर साईडमध्ये प्रयोग करताना तिथली लोक आलेले पाहिले हे दे कुड नॉट बिलीव्ह की प्रयोग सुरू होताना हा मनुष्याचा बाहेर होता आणि आज जाऊन त्यांनी हे काम केलं. कारण एका मेथड ॲक्टिंगमध्ये तुम्ही आधी टू कट ऑफ फ्रॉम दी रेस्ट ऑफ द वर्ल्ड असं वेगळं, पण ते नटावर अवलंबून असतं. सिनेमाचा एक फायदा आहे, सिनेमात तुम्हाला इन्स्टंट इम्प्रोव्हायझेशन करावं लागतं. मग यू हॅव नो टाइम टू गेट इन टू कॅरेक्टर. अर्धा तास बसायचं, बघायचं, फील घ्यायचं. तो कॅमेरा काय रेडी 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 रोलिंग म्हटलं की तुम्हाला तयार असायला. इन्स्टंट इम्प्रोव्हायझेशन नावाची गोष्ट आहे. सिनेमा मला ती कळली आणि त्याचा फायदा मला सायकियाट्री प्रॅक्टिसमध्ये खूप झाला. इन्स्टंटली तुम्हाला ठरवावं लागतं ना, हा पेशंट आलाय आता, व्हॉट आर यू गोइंग टू प्ले. तालमी बऱ्याच केल्यानंतर जेव्हा प्रयोगांना सुरुवात होते तेव्हा प्रयोगागणिक समोर असलेल्या प्रेक्षकांच्या रिस्पॉन्समुळे आणि इतर त्या सगळ्याच प्रोसेसचा भाग म्हणून भूमिका थोडी वेगळी कळायला लागते किंवा त्याच्यात काही वाढ होते असं वाटतं किंवा सापडत जाते जास्त. मला शक्यतो टाळायला आवडेल या प्रश्नाचं उत्तर. कारण आहे माझा अनुभव कमी पडतो, कारण मी व्यावसायिक किंवा धंदेवाईक नाटकांमध्ये फार काम केलेलं नाही. घाशीराम 20 वर्ष करून सुद्धा 20 वर्षात त्याचे काही 20,000 प्रयोग झाले नाही, 700-800 प्रयोग. आपल्याकडच्या थिएटर स्ट्रक्चरमध्ये असं नाही की आज बालगंधर्वला नाटक ओपन झालं आणि ते तिथे 6 आठवडे चालणार आहे. आत्ता पहिल्यांदा नसीरुद्दीन शाह 1 महिन्याचा बुकिंग करून एकच नाटक महिनाभर रोज करतोय. असं कुठं होतं भारतात कधी? आपल्याकडे एका थिएटरमध्ये रोज 3 नाटकं होतात 3 कंपन्यांची. त्यामुळे परत तो पाश्चिमात्य संकेत जो आहे तो आपल्याकडे नाही आहे अजून. त्यामुळं कसं होतं, आता एकच नाटक तुम्ही रोज करत असाल तर ते नोकरी करण्यासारखं आहे ना.
आणि माणसं असतात ना नट सुद्धा. म्हणून मग प्रोफेशनल नट कशाला म्हणतात ते, की तेवढीच एनर्जी लावून लोकांना वाटेल तसं करणार रोज. ते रोज इन्स्पिरेशन आणायचं कुठनं, तर लोकांना वाटेल तुम्ही तेवढं नाही आणलं तरी, अशी एक. त्यामुळं अनेक वेळा आपल्याकडच्या, कारण आपल्याकडे दोनच, व्यावसायिक आणि धंदेवाईक अशी एक कॅटेगरी आहे, आणि हौशी आणि व्यावसायिक अशी कॅटेगरी. हौशी आणि प्रायोगिक नाही, हौशी आणि व्यावसायिक. बघ, म्हणून मी तुला सांगतो विचार, व्यावसायिक आणि धंदेवाईक हे जे आहेत ते म्हणजे तोच व्यवसाय करतात आणि त्याच्यावरच जगतात, आणि त्याच्यावर त्यांचं जगणं अवलंबून असल्यामुळे त्यांना जर महिन्याला 25 प्रयोग तर ते करावेच लागतात, करायला लागतं. बरोबर. मग असं नाही चालतं की अरे मी केलं आता 25 कंटा, जे मी इथं आम्ही म्हणू शकतो आम्ही हौशी ग्रुपमध्ये की 25 प्रयोग झाले बस. बेळे आहेत, अनेक नाटकं लिहितो, काम करतो, 25 झालं म्हणजे मला माझा आनंद संपला त्यातला, आता करून दे दुसऱ्याला. हा फरक येतो त्याच्यात. आणि त्यामुळे बरं, पण मला ते करायचंय, मग करायचंय तर आय शुड गिव्ह अ फील. काही वेळा पाट्या टाकणं असं म्हणतो, तर आपण नोकरी ते करतो तसं याच्यातही पाट्या टाकून मेकॅनिकल परफॉर्मन्सेस देणारे, टाळीची वाक्य घेणारे, बरोबर पॉज घेऊन करणं असे आहेतच. म्हणजे आम्ही आमच्या वेळेला म्हणायचो, जब्बार काय, मी, सतीश, वी आर नॉन पेड प्रोफेशनल्स. आम्ही पैसे घेत नाही, पण आमचा दृष्टिकोन जो आहे तो, मग आम्ही आपला हाऊस म्हणून करतो म्हणून वाईट नाही, उत्तमच केलं पाहिजे, नाही तर नाही. आपल्याकडचं स्ट्रीट थिएटर काही प्रमाणात तसं आहे, तर आमचे हेतू चांगले आहेत म्हणून आपलं कुठेतरी काळे टी शर्ट घालायचे, टाळ्या वाजवायच्या, राऊंड करायचं, उभं राहून एकाने आई व्हायचं. अप्लाइड थिएटरचे काही भाग आहेत, त्यात थिएटर इन एज्युकेशन, थिएटर इन थेरपी असे आहे. वेगळा प्रांत आहे, महत्वाचा आहे थिएटर, पण इट हॅज नथिंग टू डू विथ युअर इंटरव्ह्यू ॲज अ थिएटर पर्सन. या सगळ्या प्रवासात काय हाताला लागलं असं सांगावं असं वाटतं? नाही, अगदी काय त्याला म्हणतात ते, एक तर मला असा विचार करायची सवयच नाही आपल्याला काय मिळालं. मला असं विचार आहे, आपण जे केलं त्यातून लोकांना काही मिळालं असेल का. कारण आपल्याला मिळवण्यासाठी फक्त आनंद मिळाला मला, तो निसंशय, आणि त्याच्यासाठी तर मी केलं ते. पण मी स्वार्थी पद्धतीने आनंद मिळवला तो, का लोकांना पण त्यातनं आनंद मिळाला, त्यांनाही आनंद मिळाला असेल आणि मला आनंद मिळाला, तर ते मला जास्त आवडेल. फक्त मला आनंद मिळाला तर फार स्वार्थी, नार्सिसिस्टिक विचार आहे. आणि तसं मी केलं असेल तर माझा इंटरव्ह्यू हा तुम्ही रद्द करून खोडून टाका.